दक्षिण सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसानीचे पंचनामे तातडीने करावी अशी मागणी स्वयं शिक्षण एज्युकेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. 1 ते 2 सप्टेंबर या कालावधीत झालेल्या पावसामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामध्ये उडीद, तूर, मका, लिंबू, कांदा इत्यादी पिकांचा समावेश आहे. जिल्हाधिकारी सोलापूर यांना आपल्या स्तरावरून तात्काळ पंचनाम्याचे आदेश द्यावे अशी मागणी देखील सोमनाथ वैद्य यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. नमस्कार. गेल्या 2 दिवसापासून सोलापूर जिल्ह्यातील जो दक्षिण सोलापूर तालुका उत्तर सोलापूर तालुक्यात म्हणजेच दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या काही गावांमध्ये खरीप पिकांचे पावसामुळे नुकसान झालेले आहे त्या नुकसानीचा पंचनामे व्हावे या संदर्भात मी आत्ताच मुख्यमंत्री कार्यालयात व कृषी मंत्री कार्यालयात निवेदन दिलेले आहे. या निवेदनावर तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई करावी व पंचनामे झालेल्या पिकाचे पंचनामे करावे यासाठी मुख्यमंत्री कार्यालयाकडून व कृषी मंत्री कार्यालयाकडून आदेश होणार आहेत. तरी स्थानिक शेतकऱ्यांना माझे निवेदन आहे की पंचनामे करतेवेळीस आपण स्वतः उपस्थित राहून हे पंचनामे नीट कसे होतील हे पहावे हीच मी नम्र विनंती करतो.